नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतीविषयी नवनवीन अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा. शेतकरी मित्रांनो, सध्या हवामान खात्याने महाराष्ट्रामध्ये 2-3 दिवसात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तर असं राज्यात कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे आपण ते बघणार आहोत. चला तर बघूया राज्यात सध्या कोणत्या भागात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तर आता मागील 2-3 दिवसापासून अरबी समुद्रात नैऋत्य भागात असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम राज्यातील वातावरणावर झाला आहे. तर पुढील 4-5 दिवसात काही भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामुळे मध्य महाराष्ट्र व विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने सध्या वर्तवलेली आहे. तर राज्यात बुधवारी दुपारपासून कोकण मध्य महाराष्ट्रात ढगाळ हवामानाची स्थिती आहे. तर गुरुवारी कोकणात काही अंशी ढगाळ वातावरण होते. याचा परिणाम राज्यातील थंडीवर झाला आहे. राज्यातील जवळपास सर्वच भागातून थंडी कमी झाली आहे. पुढील काही दिवस थंडी कमी अधिक स्वरूपाची राहणार आहे. तर गुरुवारी सकाळी 8 पर्यंत मराठवाडी, परभणी, कृषी देवगड येथे 12 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली आहे. तर आपण बघणार आहोत कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आहे. तर शुक्रवारी सध्या पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, नाशिक, सातारा या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर शनिवारी सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवली आहे. पुढल्या रविवारी अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवली. तर सोमवारी अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. तर राज्यातल्या या जिल्ह्यात सध्या शुक्रवार ते सोमवार या जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. तर धन्यवाद.